नमस्कार, कोमल्स रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत एक नवीन रेसिपी, ज्या रेसिपीचं नाव आहे भटुरा। आज आपण बघणार आहोत हॉटेलमध्ये जसा एकदम टम्म फुगलेला आणि एकदम मऊ भटुरा बनवला जातो, तसाच भटुरा आपण घरच्या घरी कसा बनवू शकतो। चला तर बघूयात त्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी मी इथं घेतलेला आहे चिमटभर सोडा, चवीनुसार मीठ, 2 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी दही। जर तुम्ही 2 वाटी मैदा घेतलात तर त्यासाठी अर्धी वाटी रवा असं प्रमाण तुम्हाला वापरायचं आहे। चला तर बघूयात भटुरासाठी लागणारे पीठ कसे तयार करायचं। त्यासाठी मी इथं प्रथम घेतलेला आहे मैदा, बारीक रवा, खाण्याचा सोडा, चवीनुसार मीठ आणि दही। आता हे सर्व मिश्रण छान एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे। अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर सबस्क्राइब करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। इथे तुम्ही बघू शकता की प्रथम हे सर्व दही त्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून ते मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हे मिश्रण किंवा हे पीठ मळताना एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं पाणी वापरून हे पीठ मळून घ्यायचं आहे। आणि स्टार्टिंगला हे पीठ मळताना आपल्याला थोडंसं पातळ ठेवायचं आहे आणि हे पीठ आपल्याला 10-15 मिनिटं भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये असलेला रवा फुगतो आणि ते मिश्रण आपल्याला हवं त्या प्रमाणात घट्ट होते। तुम्ही ते बघू शकता की इथे 15 मिनिटांनंतर हे पीठ आपले मळून तयार आहे आणि आता मी याला छान परत एकदा मळून घेत आहे। इथे तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता की आपल्याला हा पिठाचा गोळा कसा हवा आहे। आता मी याचे छोटे छोटे गोळे करणार आहे। तुम्हाला हव्या त्या साईजचे तुम्ही इथे गोळे करू शकता। जर तुम्ही मला फेसबुक पेजला लाईक केलं नसेल आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर तुम्ही तिथे मला फॉलो करू शकता। इथे माझे सर्व गोळे बनवून तयार आहेत आणि आता मी यातला एक एक गोळा घेऊन लाटणार आहे। हा भटुरा लाटण्यासाठी तुम्ही तेलाचाही वापर करू शकता किंवा पीठही वापरू शकता। आणि आता हा भटुरा लाटताना एकदम पातळ असा लाटून घ्यायचा आहे आणि साइड बाय साइड आपल्याला तेलही गरम करायला ठेवायचं आहे। इथे तुम्ही बघू शकता की माझा भटुरा लाटून तयार आहे आणि आता मी याला गरम तेलामध्ये तळून घेणार आहे। इथे माझं तेलही गरम झालेलं आहे आणि आता मी त्यामध्ये तो भटुरा हळूच सोडणार आहे। इथे तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की भटुरा भाजताना आपल्याला जास्त वेळा त्याला पलटी करायचं नाहीये। प्रथम एक बाजू पूर्ण भाजून घ्यायची आहे आणि नंतर तो दुसऱ्या बाजूने परत पूर्ण भाजून घ्यायचा आहे। अशा प्रकारे तुम्हाला भटुरा तळून घ्यायचा आहे। इथे तुम्ही बघू शकता की भटुरा कसा टम्म फुगलेला आहे। अशाच प्रकारे अजून एक भटुरा आपण इथे तळून बघणार आहोत। अशाच प्रकारे दुसराही भटुरा मी इथं तेलामध्ये सोडलेला आहे। आणि भटुरा तळताना आपल्याला इथे एक लक्ष ठेवायचं आहे की थोडा थोडा आपल्याला तो तेलामध्ये प्रेस करायचा आहे, जेणेकरून तो छान फुगतो। तुम्ही ते बघू शकता की तो टम्म असा फुगलेला आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली। तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद। पुन्हा भेटूया असाच एका छानसा रेसिपी सोबत। थँक्यू।